नमस्कार. आरती पित्रे ऑफिशियल या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. इथे मी एक पिवळ्या रंगाचा 2 इंचाचा चौकोन घेतलेला आहे आणि त्याचप्रमाणे याच रंगाच्या लांबच्या लांब पट्ट्या घेतलेल्या आहेत 1.5 इंच रुंदीच्या आणि गुलाबी रंगाच्या तसंच हिरव्या रंगाच्या पण लांबच्या लांब पट्ट्या घेतलेल्या आहेत 1.5 इंच रुंदीच्या. म्हणजे या सगळ्या पट्ट्या 1.5 इंच रुंदीच्या आहेत आणि खूप लांब आहेत. तर आता या चौकोनाला आपण या पट्ट्या जोडणार आहोत. ही जी हिरवी पट्टी आहे ही मी आता एका बाजूने आधी जोडून घेणार आणि बरोबर उलट्या बाजूला तशीच जोडून घेणार. आणि राहिलेल्या 2 बाजूंना आता मी गुलाबी रंगाच्या पट्ट्या जोडणार आहे. हे झाल्यानंतर त्याच्यावर व्यवस्थित हात फिरवून घ्यायचा आणि आपल्या बाजूने 1.5 इंचाचं मार्जिन ठेवून तिरकं आखून घ्यायचं. हे असं आपल्याला चारही बाजूने करायचं आहे. आणि त्यानंतर जसं आपण आखलेलं आहे तसं ते आपल्याला तिरकस कापून टाकायचं आहे. झाल्यानंतर आता आपल्याला पिवळी पट्टी घ्यायची आहे आणि ती पिवळी पट्टी आपल्याला चारही बाजूनी जोडून घ्यायची आहे. आधी 2 बाजूनी म्हणजे 2 उलट सुलट बाजूनी जोडून घ्यायची आणि नंतर मग राहिलेल्या 2 बाजूंना जोडायची. त्यानंतर पुन्हा आपल्याला त्याच्यावर व्यवस्थित दाबून हात फिरवायचा आहे. कारण काय होतं ना, प्रत्येक वेळेला इस्त्री करणं शक्य नसतं. त्यामुळे हे असं करायचं आहे आणि पुन्हा आपल्याला परत आपल्या बाजूने 1.5 इंचाचं मार्जिन ठेवून चारही बाजूने तिरक्या रेघा आखून घ्यायच्या आहेत.
आता पुन्हा जशा आपण रेघा आखलेल्या आहेत त्या आपल्याला तिरक्याच कापून सुद्धा घ्यायच्या आहेत. या कापून घेतल्यानंतर परत आपण पहिल्या वेळेला जसं गुलाबी आणि हिरव्या रंगाच्या पट्ट्या जोडल्या होत्या तशाच जोडून घ्यायच्या आहे. परंतु इथे आवर्जून एक लक्षात ठेवायचं आहे की ज्या बाजूला आधीची गुलाबी पट्टी आहे त्याच बाजूला ही गुलाबी पट्टी आली पाहिजे आणि ज्या बाजूला आधीची हिरवी पट्टी आहे त्याच बाजूला हिरवी पट्टीसुद्धा आपली आली पाहिजे, तरच ते डिझाईन आपलं व्यवस्थित होईल, नाहीतर त्याचा संपूर्ण लूक बिघडून जाईल. हे झाल्यानंतर पुन्हा त्याच्यावर व्यवस्थित हात फिरवून घ्यायचा आणि परत पहिल्यासारखंच करायचं. म्हणजे खाली 1.5 इंचाचं मार्जिन ठेवून वर टोकापर्यंत चारही बाजूनी रेघा मारून घ्यायच्या आणि जशा रेघा मारलेल्या आहेत तसं आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. आता पुन्हा आपल्याला आधीचीच प्रोसेस रिपीट करायची आहे. म्हणजे आता आपल्याला पुन्हा चारही बाजूनी पिवळ्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत.
असंच रिपीट करत करत आपल्याला एक मोठा चौकोन बनवायचा आहे, जो चौकोन म्हणजे ज्या चौकोनाची साईज एका कुशन कवरच्या साईज एवढी होईल. आता थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल की आपण एक कुशन कवरचं डिझाईन बघत आहोत. तर आता शेवटपर्यंत बघत राहा.
अशा प्रकारे हे शिवत शिवत आपल्याला हे एवढं मोठं करायचं आहे की याचा साईज एखाद्या नॉर्मल साईजच्या कुशन कवरचा होईल. म्हणजे कुशन कवर जर याचं बनवलं तर ते त्या कुशनला व्यवस्थित बसेल अशा पद्धतीने हे बनवायचंय. हे बघा, अजून मी असंच एक बनवलेलं होतं, ते सॅम्पल दाखल तुम्हाला दाखवत आहे. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला बघायला मिळतील. आता आपण भेटू पुढच्या एका अशा छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. बाय.